सोलापूर शहरात मोटारसायकल चोरणाऱ्या गुन्हेगाराला सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक करून त्याच्याकडून 6 गुन्हे उघडकीस आणले। विकास उर्फ विकी भिवा पवार वय 25 राहणार धोत्रीकर वस्ती कुमार गॅरेज जवळ हैदराबाद रोड असं अटक करण्यात आलेल्या दुचाकी चोराचं नाव आहे। पोलिसांनी विकास पवार याला दुचाकीवरून पळून जाताना ताब्यात घेतलं। अधिक चौकशी केली असता त्यानं जत पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरल्याचं कबूल केलं। त्याच्याकडून 6 गुन्हे उघडकीस आणण्यात आले। ही कारवाई पोलीस आयुक्त अंकुश शिंदे, पोलीस उपायुक्त बापू बांगर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बंडगर, सहाय्यक फौजदार सुहास आखाडे, पोलीस कॉन्स्टेबल निलेश शिरूर, प्रवीण मोरे, राजू मुदगल, दत्तात्रय कोळेकर, सचिन होळकर, संजय काकडे, विजय निंबाळकर यांनी केली।